भंडारा शहर में बीआरएस के विदर्भ समन्वयक पूर्व विधायक चरण वाघमारे ने भंडारा विश्रांति गृह में 3 अगस्त को पत्रकार परिषद ली, जहां पत्रकारों के समक्ष बात करते हुए कहा कि तेलंगाना सरकार ने किसानों के 19,000 कोटि कर्ज माफी किया है, लेकिन महाराष्ट्र सरकार किसान की तरफ ध्यान नहीं दे रही है। उन्होंने बताया कि भंडारा जिले में हमारे बीआरएस के 52,000 सदस्य दर्ज की गई है। उन्होंने पत्रकारों से बातचीत करते हुए कहा कि महाराष्ट्र सरकार जो किसान भाइयों पर योजनाएं लाई थी वो वादे पूरे करे। मी तेच म्हटलं की तेलंगणा राज्यामध्ये जे उर्वरित शेतकरी राहिले होते कर्जमाफीपासून वंचित, त्या राज्यातील बीआरएस सरकारने 39,000 करोड रुपयाची कर्जमाफी काल जाहीर केली आणि 15 दिवसाच्या आत त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहे सरकार। हे जर तेलंगणामध्ये होऊ शकते म्हणजे भारत राष्ट्र समिती हा पक्ष शेतकऱ्यांच्या प्रति किती निष्ठा ठेवतो हे त्यांनी सिद्ध करून दिलं। महाराष्ट्र राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती कर्जमाफीच्या माध्यमातून, त्यातले अनेक शेतकरी म्हणजे जवळपास 25% शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले। स्वतः पीएम किसान सन्मान योजना या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सुरू केली, कुठलाही शेतकरी स्वतःहून मागणी करायला गेला नव्हता। स्वतः तलाठ्यांनी शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट अपलोड केले, तहसीलदारांनी थंब लावला आणि त्यांच्या खात्यामध्ये 2,000 रुपयाचे 3 हप्ते वर्षाचे येणं सुरू झाले। अलीकडे आपण असं पाहिलं की बऱ्याच शेतकऱ्यांकडून वसुलीची कारवाई शासनानं सुरू केलेली आहे आणि ती वसुलीची कारवाई 2 कारणांनी सुरू केली। एखाद्याच्या TDS कटला असेल पण इन्कम टॅक्स भरला नाही तरीही तो इन्कम टॅक्स पेई समजून त्याच्यावर वसुलीचे नोटीस काढले, त्यांनी वसुली भरली नाही तर 7-12 बोजा चढवला। एखाद्याच्या पती पत्नी दोघेही शेतकरी असतील तर कोणाही एकाला कुटुंबातला लाभ मिळेल, त्या व्यतिरिक्त दोघांनाही समजा शेतकरी सन्मान योजनेचे पैसे गेले असतील तर त्याच्याकडून वसुलीची कारवाई शासनाने केलेली आहे। हे एक प्रकारे शेतकरी सन्मान निधी नसून शेतकऱ्यांचा अपमान निधी असं म्हणायला काही हरकत नाही। त्यामुळे ज्या तेलंगणा राज्यामध्ये जवळपास 10,000 रुपये एकरी विना परतावा जी शासनाकडनं मदत दिली जाते ती कुठेही परत घेतली जात नाही, कुठलीही कंडिशन नाही, जो शेतकरी असेल त्यांना दिली जाते। औरंगाबादच्या विभागीय आयुक्तांनी तेलंगणा मॉडेल लागू करावा अशा प्रकारची शिफारस शासनाला केली, त्यांच्या दबाव टाकला गेला, शेवटी त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला। तो उल्लेख करून एक सभागृहामध्ये विधानसभेच्या एका आमदाराने विषय ठेवला की हा मॉडेल तुम्ही लागू करणार का आणि शेतकऱ्यांची आत्महत्या महाराष्ट्रातल्या थांबवणार का, त्याच्यावर सरकारने तो प्रस्ताव फेटाळलेला आहे। म्हणजे राज्याची सरकार शेतकरी विरोधी आहे हे स्पष्ट झालेलं आहे। 50,000 रुपये जो नियमित कर्ज भरतो शेतकरी त्याला प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा सरकारने केली, अजूनही म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या संभाषणातून जे विषय आले आहे की 50,000 शेतकरी अजूनही 50,000 रुपयापासून वंचित आहेत, तर त्या शेतकऱ्यांना केव्हा न्याय मिळेल ही सुद्धा आमची या माध्यमातून मागणी आहे। असे अनेक विषय आहेत, म्हणजे शेतीच्या विजेचा विषय आहे, 12 तास शेतकऱ्यांना वीज देण्याची मागणी, देवेंद्र फडणवीस देण्याची मागणी देवेंद्र फडणवीस स्वतः या राज्याचे विरोधी पक्षनेते असताना केली होती, आज ते स्वतः ऊर्जा खात्याचे मंत्री असताना शेतकरी त्या विजेपासून सुद्धा वंचित आहे। असे अनेक विषय महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रलंबित असताना महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करते हा आमचा आरोप आहे। शासनाने तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्रातही योजना सुरू कराव्या आणि तेलंगणा सरकारने 19,000 कोटीची जी कर्जमाफी केली शेतकऱ्यांची, त्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली असल्यामुळे महाराष्ट्रातले शेतकरी महाराष्ट्र सरकारकडे आतुरतेने वाट पाहत आहे। महाराष्ट्र शासनाने सुद्धा याची दखल घेऊन उर्वरित शेतकऱ्यांना न्याय द्यावा। BCN News के लिए भंडारा से सुरेंद्र चिंधालोरी की रिपोर्ट।